नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मी वृषाली परांडे माझ्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. वेलकम टू माय चॅनल. तुम्हाला पुस्तकं वाचायला आवडतात आणि संग्रहित करायलाही आवडतात, तर मग आजच्या व्हिडिओमध्ये या संग्रहित पुस्तकांना एक छानशी जागा देण्यासाठी म्हणजेच एक छान बुकशेल्फचं DIY मी ह्या व्हिडिओत घेऊन आली आहे. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा DIY तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट थ्रू नक्की कळवा आणि अर्थात माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हसत राहा, मजेत राहा. नमस्कार.